तिथे म्हणजे आमच्या 48 क्वार्टर्स 48 म्हणायचे त्याला. ते आईची कांदा भजी अतिशय सुंदर असायची आणि सेम तशीच माझी होतात आणि मी प्रत्येक एपिसोड बघत असते. मला खूप आवडतं स्वामिनी व्लॉग्स. नमस्कार, मी स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. पुण्यातील कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय हे 1995 सालापासून संगीत क्षेत्रात कार्यरत आहेत. अनेक विद्यार्थी इकडे गायन, हार्मोनियम, तबला आणि चित्रकला या कलांचं शिक्षण घेत आहेत आणि तुम्हाला देखील या कला अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप आनंदात शिकायच्या असतील तर कलातीर्थ लगेचच जॉईन करा. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही क्लासेस अवेलेबल आहेत. रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सध्या चॅनलवरती अन्नपूर्णा चव मायेची गौरी गणपती विशेष ही सिरीज सुरू आहे. अन्नपूर्णा चव मायेचीचा सीझन 1 नुकताच काही दिवसांपूर्वी चॅनलवरती रिलीज झाला होता आणि त्याला भरभरून तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिलात. त्यामुळे अर्थातच मी ठरवलं की गौरी गणपतीच्या निमित्ताने अन्नपूर्णा चव मायेची हीच सिरीज आपण घेऊन येऊयात आणि त्याचा नवीन सीझन मात्र गौरी गणपती विशेष करूयात असं मला वाटलं. या सिरीजमध्ये कलातीर्थ भजनी मंडळाच्या विद्यार्थिनी आपल्या सर्वांना दर एपिसोडमध्ये भेटायला येत आहेत आणि आजच्या एपिसोडमध्ये ज्या विद्यार्थिनी आपल्याला भेटायला आल्या आहेत तर त्या म्हणजे स्वाती धमढेरे. नमस्कार स्वातीताई, खूप छान वाटतंय स्वामिनी व्लॉग्सवरती तुम्ही आलायत. मी आता म्हणले तसं की अन्नपूर्णा चव मायेची या सिरीजचं नाव आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही म्हणजे या सगळ्या खरं तर कलातीर्थचे विद्यार्थी, पालक आणि सगळ्या ज्येष्ठ विद्यार्थिनी स्वामिनी व्लॉग्सच्या अगदी परमनंट व्ह्युअर्स आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. पण मला खूप छान वाटते की अशा निमित्ताने तुम्ही स्वामिनी व्लॉग्सवरती आलायत. तर सगळ्यात सुरुवातीला मला हे तुम्हाला विचारायला आवडेल की तुमचं जन्मगाव कोणतं आणि गौरी गणपती विशेष आहे त्यामुळे तुमच्या लहानपणीच्या गौरी गणपतीच्या आठवणी मला ऐकायला आवडतील. माझं जन्मगाव पुणेच आहे आणि इथे सकाळनगरच्या जवळ चव्हाणनगर म्हणून आहे. अच्छा. तर तिथेच लहानपणापासून जवळजवळ 6वी-7वी पर्यंत आम्ही तिथेच होतो. बरोबर. तर तिथे म्हणजे आमच्या 48 क्वार्टर्स 48 म्हणायचे त्याला. बरोबर. आणि गणपती बसायचे म्हणजे नुसतं त्या दिवशी गोंधळ आणि आमच्या डोक्यात पहिल्या दिवशी 21 गणपतींचं दर्शन घ्यायचं. त्यामुळे सोसायटीत 21 जणांकडे जाऊन मोदक पेढे जे मिळेल ते पहिलं खाऊन घ्यायचं. दर्शन तर घ्यायचं, महत्वाचा उद्देश म्हणजे पेढे मोदक खायचे. किती छान. हो, खूप छान. पण मग आईकडनं तुम्ही एखादा शिकलेला पदार्थ तुमच्या म्हणजे अर्थात अन्नपूर्णा सिरीजचं नाव आहे म्हणून त्या रिलेटेड अशी एखादी आठवण सांगायला आवडेल का? आईचं म्हणजे आईची कांदा भजी अतिशय सुंदर असायची आणि सेम तशीच माझी होतात. क्या बात आहे. खूप मस्त, खूप सुंदर होतात. खूपच छान. शिकले बरेचसे, पण हे म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे. कोणी याला नाही म्हणत नाही या पदार्थाला असं आहे आणि तो खरंच छान होतो. आणि मग आईकडून असंच सगळं शिकले भरपूर, पण त्यातल्या त्यात जास्त छान भजी, कांदा भजी म्हणजे अगदी एक नंबर होतात असं आहे. आणि आज विशेष म्हणजे ही मी जी साडी नेसली ती माझ्या आईचीच साडी आहे. क्या बात आहे, किती गोड. आणि त्या निमित्ताने नेसली गेली आईची पण आठवण आणि सुंदर वाटते या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि योगायोगाने ती साडी नेसली गेली. खूप छान आणि खरंच तुम्ही छान दिसतात खूपच. खूप छान. वा खरंच छान. मग आज आपण या एपिसोडमध्ये कुठला पदार्थ बघणार आहोत ते आधी सांगा. आपण पुरण पोळी वा आणि बटाट्याची भाजी. क्या बात आहे. खूपच छान. माझा अतिशय आवडीचे हे दोन्ही पदार्थ आहेत आणि त्यामुळे प्रेक्षकांना देखील खूप छान अशी रेसिपी बघायला मिळणार आहे. स्वातीताई, आता आपण किचनमध्ये आलो आहोत तर आता पहिल्यांदा आपण काय करणार आहोत ते सांगा आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सांगा. सुरुवातीला आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी तेल, फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग आणि कडीलिंब आणि हा मी हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा घेतलाय. वरून घालायला कोथिंबीर, थोडीशी साखर आणि मीठ, चवीपुरतं मीठ, करेक्ट, हळद. बटाटा उकडून चिरून घेतलाय, फोडी करून घेतल्या त्याच्या. चला मग आता आपण लगेच कृती करूया ना. सर्वप्रथम 1 चमचा तेल घालते, 1-1.5 चमचा घालते. थोडंसं बटाट्याच्या भाजीला जरा जास्त असलं तर छान होते ती. मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता. ते झालं की आपण आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालूया त्याच्यामध्ये. ते थोडंसं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता हळद घालायची, याच्यातच मीठ घालून घेऊया आणि अगदी चिमूटभर साखर. वा वा. यात आता उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालूया आपण.
हे नैवेद्याचं असल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये कुठेही कांदा लसूण त्याचा काही वापर केलेला नाही. 1-2 मिनटं तर झाकण ठेवते. एक वाफ आली. हां, आता आपण झाकण काढून बघूया. अगदी छान वाफ आली आहे भाजीला. गॅस बंद करूया आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर. वा. आता आपण दुसरा पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे पुरणाची पोळी. कणिक भिजवून ठेवली आहे. हां. 1 तासभर आधी. नेहमीच्या आपल्या गव्हाचं पिठाचं पोळी, साध्या पोळीचं जे पीठ भिजवतो ना, त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ. पुरणही शिजवून ठेवलं आहे आधी. जेवढी डाळ घेतली आहे तेवढाच गूळ घेतला आहे आणि थोडीशी साखर घातली आहे त्याच्यामध्ये. अच्छा. हां, आता मी पुरण भरते त्याच्यामध्ये. कणकेची वाटीसारखं केलं आहे. छान बंद करून घ्यायचं. थोडंसं पुरण असं जरा पसरवून घ्यायचं. पुरणाचा वास सुटलाय आता. अगदीच खूपच छान. तर याच्याबरोबरच ओल्या नारळाची चटणी केली आहे, जी आपण नेहमी नैवेद्यात ठेवतो ना, अगदी तशी साधी सोपी. पोळीवर आता भरपूर तूप घालूया. स्वातीताई, खूप छान असा आपण आता नैवेद्य तुम्ही दाखवलात आणि ती रेसिपी आपण बघितली. आता मला हे विचारायला आवडेल की स्वामिनी व्लॉग्सवरती येऊन तुम्हाला कसं वाटलं? खूप छान वाटतंय. अगदी छान. आणि मी प्रत्येक एपिसोड बघत असते आणि निवांत वेळ असेल त्यावेळेसच बघते. रेसिपीजही खूप सुंदर सुंदर असतात. खूप छान वाटलं. मला खूप आवडतं स्वामिनी व्लॉग्स. स्वामिनी व्लॉग्सवरती आलात त्यामुळे कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालयाकडून आणि स्वामिनी व्लॉग्सकडनं एक छोटीशी भेट तुम्ही स्वीकारावी. धन्यवाद. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा. तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.